माझी नजर सहज एका बातमीकडे गेली। बातमीचे शीर्षक होते गर्भलिंगनिदान करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश। बातमी वाचून थोडा आनंद झाला, कारण मातेच्या उदरातच मुलीचा गळा घोटणाऱ्या डॉक्टरांना शिक्षा होणार नव्हती। पण माझा हा आनंद काही क्षणातच हवेत विरला, कारण एका डॉक्टराला किंवा दोषी व्यक्तीला पकडून हा प्रश्न संपणारा नव्हता। डोक्यात विचारांचं चक्र सुरू झालं आणि व्यासपीठाला देखील विषय मिळून गेला। उमलू द्या कळी अर्थात मुलगी वाचवा, उमलू द्या कळी अर्थात मुलगी वाचवा। मुलगी वाचवा हा विषय जेव्हा व्यासपीठावर येतो तेव्हा निश्चितच मुलीच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण होतो। हा प्रश्न ज्या समाजाने निर्माण केला, ज्या मानसिकतेतून निर्माण झाला, त्या सर्वांना जन्म कोणी दिला हो? एका स्त्रीनेच ना। आई हवी, राखी बांधायला बहीण हवी, सून हवी, आजी हवी, मग मुलगी का नको? याला कोणती मानसिकता म्हणायची? आधुनिक सभ्यतेचा हा एक बुरखा आहे। जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाला उद्धारी, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाला उद्धारी या शब्दात क्रांतिबा ज्योतिबा फुले यांनी आपल्या शेतकऱ्यांचा सूर या ग्रंथात स्त्रीची थोरवी गायली आहे। प्राचीन काळापासूनच भारतीय संस्कृतीत स्त्रीला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण जिजाबाईंनी महाराष्ट्राला छत्रपती शिवराय दिले, सावित्रीबाई फुलेंनी महात्मा फुलेंच्या खांद्याला खांदा लावून स्त्री शिक्षणासाठी संघर्ष केला, कौसल्याने राम दिला, देवकीने श्रीकृष्ण दिला, सुनीता विल्यम्स, कल्पना चावला, एव्हरेस्ट सर करणारी पुण्याची कृष्णा पाटील अशी एक ना अनेक नामावली तयार आहे। या स्त्रीच्या कर्तृत्वाला सलाम ठोकण्याऐवजी तिच्या जन्माला लगाम ठोकणारी कोणती मानसिकता? स्वर्गीय इंदिरा गांधींनी आपल्या देशाचे तब्बल 15 ते 16 वर्ष पंतप्रधान पद भूषवले, त्या सुद्धा एक स्त्रीच होत्या ना। मग मला खेदानेच म्हणावेसे वाटते, मंदिर मस्जिद चर्चमध्ये भूत पिशाच नाचत आहे, मंदिर मस्जिद चर्चमध्ये भूत पिशाच नाचत आहे। इंदिराजी तुमच्या देशामध्ये माणुसकीही लाजत आहे, इंदिराजी तुमच्या देशामध्ये माणुसकीही लाजत आहे। स्त्रिया आज सर्व क्षेत्रात आघाडीवर आहेत हे माहीत असून सुद्धा स्त्रीचा जन्म नाकारला जातो। रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा हे ब्रीद आहे डॉक्टर व्यवसाय करणाऱ्या डॉक्टरांचं, पण पैशाच्या लोभापायी स्त्री भ्रूण हत्या हीच आमची सेवा आणि पैसा आमचा ईश्वर असे मानणाऱ्या डॉक्टरांकडून तरी आपण काय अपेक्षा करणार? दवाखान्यामध्ये इथे गर्भलिंगनिदान केले जात नाही असा बोर्ड लावलेला असतो, पण त्या बोर्डचा उपयोग मात्र कायदे कानूनातून पळवटा काढण्यासाठीच होतो। दवाखान्यामध्ये बोर्ड मिलावले इथेच सारे कसाई धावले, दवाखान्यामध्ये बोर्ड मिलावले इथेच सारे कसाई धावले, मागल्या दाराने साऱ्यांचे फावले, कायदे कानून गुंडाळून ठेवले, कायदे कानून गुंडाळून ठेवले। प्रसूतीपूर्व गर्भलिंगनिदान करणे ही अशक्यप्राय वाटणारी गोष्ट होती, पण सोनोग्राफी मशीनची निर्मिती झाल्यानंतर हे सर्व सहज शक्य झाले। गर्भलिंगनिदान करून स्त्री भ्रूण हत्या करण्यासाठी या तंत्रज्ञानाचा वापर केला गेल्याने मानवजातीची मान शर्मेने खाली गेली आहे। व्यासपीठाने उमलू द्या कळी अर्थात मुलगी वाचवा हा विषय निवडताना यामागे फार मोठी योजकता असल्याचे दाखवून दिले आहे, कारण मुलगी जन्माला आली म्हणजे तिच्या समोरील प्रश्न सुटतात असे नाही, सुरुवात होते ती कुटुंबातूनच। मुलगा म्हणजे वंशाचा दिवा आणि मुलगी म्हणजे परक्या घरचे धन, इथेच सुरुवात होते मुलगा आणि मुलगी या भेदाला। ग्रामीण भागात तर मुलीच्या 18 वर्ष वयाची वाटही न पाहता त्याआधीच तिचं लग्न लावून दिलं जातं। रिंकू पाटील, अमृता देशपांडे या मुलींच्या एकतर्फी प्रेमातून झालेल्या हत्या स्त्री सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आणतो। मुलीचा जन्म हा आईवडिलांना ओझं वाटण्याचं कारण म्हणजे तिच्या लग्नाचा करावा लागणारा खर्च, पाहुण्यांचे करावे लागणारे मानपान, द्यावा लागणारा हुंडा, मुलीला समाजात मोठं करताना तिच्या सुरक्षिततेचा निर्माण होणारा प्रश्न आणि म्हातारपणी आईवडिलांना आधार कोण देणार? या सर्व प्रश्नांची मालिका म्हणजे मुलीच्या जन्मावर नव्याने निर्माण झालेलं भलं मोठं प्रश्नचिन्ह। प्रश्न आहे खरा, पण त्याची उत्तरही आपल्याला शोधावी लागतील। समाज, शासन, पालक या तिन्हींच्या साथीनेच आपल्याला याची उकल शोधता येईल। मुलीचे रजिस्टर लग्न लावून देणे हा मुलीच्या लग्नाचा खर्च कमी करण्याचा पर्याय पालकांनी स्वीकारायला हवा। मुलीला कुटुंबात वाढवताना जुन्या आचार विचारांचा आधार न घेता तिला मुलग्याप्रमाणे वाढविले पाहिजे। समाजाने देखील मुलीबाबतचा जुना दृष्टिकोन विसरून तिच्या जन्माचे स्वागत होईल असा नवा दृष्टिकोन स्वीकारायला हवा, तरच मुलगी वाचेल आणि कळी उमलेल, तरच मुलगी वाचेल आणि कळी उमलेल। शेवटी जाता जाता एवढंच म्हणावंसं वाटतं, लेक वाचवूया देश वाचवूया, लेक वाचवूया देश वाचवूया, सेव्ह द बेबी गर्ल्स अँड क्रेड, मदर तेरेसा, इंदिरा गांधी अँड सावित्रीबाई फुले। स्त्री वात्सल्याची मूर्ती ती पराक्रमाची ज्योती, स्त्री वात्सल्याची मूर्ती ती पराक्रमाची ज्योती, प्रेरणा असे सृजनांची जाणीव ही कर्तृत्वाची, प्रेरणा असे सृजनांची जाणीव ही कर्तृत्वाची। धन्यवाद।